सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली तालुक्यात सध्या अवैध धंदे राजरोसपणे सुरू असल्याचं बोललं जात आहे। त्यामध्ये गोवा बनावटीची दारू, मटका तसंच सोशल क्लबच्या नावाखाली सुरू असलेल्या जुगारावर पोलीस कारवाई करत नसल्याचं बोललं जात आहे। कारवाई केलीच तर ती दाखवण्यापुरती केली जाते असा आरोपही होतोय। पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट। कणकवली तालुक्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवैध धंदे सध्या जोर धरू लागले आहेत। आपण बघितलं तर गोवा बनावटीची दारू आहे, मटका आहे, जुगार आहे, तशाच पद्धतीने गांजा आहे। काही ठिकाणी तर आपण बघितलं तर जे अंमली पदार्थ आहेत ते देखील मिळत आहेत अशी एकत्रित माहिती काही नागरिकांकडून समजत आहे, नेत्यांकडून समजत आहे। आणि त्यावर कारवाई कशा पद्धतीने होते हे देखील आपल्याला बघतोय आपण की म्हणावी तशी कारवाई होत नाही। त्यामुळे जी युवा पिढी आहे ती बर्बाद होते आणि त्याच अनुषंगाने पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं होतं की ही युवा पिढी आपल्याला बर्बाद होते आणि त्यासाठी आपण या ज्या अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करूया असे आदेश देखील दिले पोलीस प्रशासनाने दिले होते। आणि त्यानंतर काही कारवाई झाली होती, पण आता बघितलं तर सध्या ही कारवाई होताना दिसत नाही। माजी आमदार परशुराम उपरकर यांनी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषदेत घेऊन सांगितलं होतं की हे अवैध धंदे जर बंद नाही झाले तर आपण त्या ठिकाणी स्वतः जाऊन त्यांचं व्हिडिओ शूटिंग करणार आणि जनतेसमोर आणणार, कारवाई करायला लावणार असं देखील सांगितलं आहे। त्याच अनुषंगाने आपण आज पाहणार आहोत की कणकवलीवासियांची नेमकी या अवैध धंद्यासंदर्भात काय प्रतिक्रिया आहे, पोलिसांकडून काय नेमकं म्हणणं आहे, पोलिसांकडे जी कारवाई करतात त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे हे देखील जाणूया। चला तर मग पाहूया नेमकं ह्या अवैध धंद्याबद्दल नागरिकांचं काय मत आहे ते। सध्या जिल्ह्यामध्ये बांदा चेकपोस्टवरून गोवा बनावटीची दारू ही राजरोसपणे येत आहे। त्यांच्यावर कोणाचाही अंकुश नसल्याचं दिसतंय। गुटखा, मटका, गांजा तसंच अन्य अंमली पदार्थांची खुलेआम विक्री होत असल्याचा आरोप होतोय। सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत। काही ठिकाणी मटका चालू आहे, काही गांजा चालू आहे। अन्य बऱ्याच जे तरुण पिढी 18 ते 25 ही पिढी बर्बाद होण्याची कारणे सिंधुदुर्गात भरपूर ठिकाणी चालू आहे। पोलीस प्रशासनाने किंवा LCB यांनी जर संगनमत कारवाई केली तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला असे साठे भेटतील की ते तरुण त्याच्यापासून वाचू शकतील। आणि तरुण 10 रुपयाच्या नादात 1000 रुपये कमवण्याच्या नादात अख्खी आपली प्रॉपर्टीसुद्धा काही लोकांनी गमावून बसलेली आहे आणि तरुण खूप बर्बाद झालेले आहेत। धंदे व्यवसाय करण्याच्या व्यतिरिक्त तरुण ह्या आमिषाला बळी पडलेले आहेत आणि व्यसनाधीनता होऊन संसाराची आणि त्यांच्या पूर्ण व्यक्तिमत्वाची बर्बादी झालेली आहे या जिल्ह्यात। तेव्हा प्रशासनाने काही ठिकाणी अशी जंगलंसुद्धा आहेत, ती जंगलं प्रशासनाने शोधून काढावी। तिथे गांजा किंवा अन्य प्रकारच्या गोष्टी चालतात आणि फॉरेस्टच्या नावाखाली बरेचसे धंदे चालतात। हे सुद्धा पोलिसांनी LCBने शोधून काढावी। अशी जंगलाच्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच ठिकाणी चालतात। मग जिल्ह्यात आणि बऱ्याच ठिकाणी चोरून हे सगळे धंदे व्यवसाय चालू आहेत। पालकमंत्र्यांनी सांगूनसुद्धा हे बंद होत नाही आहे। मग पालकमंत्र्यांना मी असं इच्छितो की LCB आणि पोलिसांनी पूर्णपणे अगदी मिलिटरी कारवाई करते तशी या जिल्ह्यात कारवाई करावी। आपला पर्यटन जिल्हा आणि आपला तरुण युवक सुजलाम सुफलाम होल्याशिवाय राहणार नाही। अवैध धंदे दारू असेल, मटका असेल, जुगार असेल या संदर्भात बरेच घडतं आहे सध्या, बघतोय काही जण कारवाई देखील होते। काय नेमकं आपलं नागरिक म्हणून म्हणणं आहे? माझं असं म्हणणं आहे की खरं म्हणजे आपल्याला समाजामध्ये प्रबोधनाची प्रचंड गरज आहे की काय चांगलं आणि काय वाईट हे जर आपण लोकांपर्यंत पोचवू शकलो। पूर्वी पथनाट्याच्या माध्यमातून लोक पोचवत होते की आपल्याला काय चांगलं आणि काय वाईट, किंवा अनेक साहित्यिक आहेत त्यांनी काही साहित्य लिहून ठेवलं आहे पुस्तक रूपाने की काय आपल्याला केलं पाहिजे, आपलं काय हे आहे। अशी जर अनेक गोष्टी जर आपण लोकांपर्यंत पोचवू शकलो तर मला वाटतं ही जी नवीन तरुणाई पिढी आहे ही व्यसनापासून लांब राहील आणि त्यामुळे जे काय आज हानी होते, मृत्यूसारखी हानी म्हणा किंवा अन्य शरीराची हानी किंवा मनुष्य आपली जी हानी करून घेतोय ती हानी होणार नाही आणि आपला जो हे राज्य आहे किंवा आपला देश आहे हा नक्की प्रगतीपथावर जाईल व्यसनाधीन न होता आणि तो चांगलं काहीतरी एखादं कार्य उभं करेल असं मला त्या निमित्ताने वाटतं। प्रशासनाने प्रबोधन करावं असं आपलं म्हणणं। हो, प्रशासनाने त्याबद्दल प्रबोधन की काय वाईट आहे, काय चांगलं आहे याबद्दल प्रशासनाने माहिती, जनजागृती केली पाहिजे। त्याचे बॅनर लागले पाहिजे किंवा व्यसनापासून दूर राहा किंवा त्याच्या जाहिराती म्हणा किंवा सोशल मीडियासारखं आता ते माध्यम सुरू झाले, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे। त्या मोबाईलवर जर मेसेज फिरला की या गोष्टी वाईट आहेत ह्याच्यापासून दूर राहा किंवा पालकांचा एखादा मेळावा घेऊन बा आपल्या पाल्यावर लक्ष ठेवा, आपला पाल्य नेमकं काय करतोय असं जर प्रशासनाने केलं
तर ह्याचा नक्की फायदा पुढच्या तरुण पिढीला होईल असं मला वाटतं. प्रत्येकाचा व्यवसाय म्हटल्यावर जो तो आपला व्यवसाय करणारच, पण तरीसुद्धा व्यवसाय जरी करत असले, अवैध व्यवसाय जरी चालू असले तरी आपल्या मुलांना किंवा आपली जी तरुण पिढी आहे किंवा आपली जी इथली रहिवासी मंडळी आहेत, हे जे जबाबदारीचं काम आहे इथल्या नेत्यांचं म्हणा किंवा त्या पालकांचं आहे की त्यांनी समजून सांगितलं पाहिजे की हे वाईट आहे आणि हे करू नका, असं मला तरी वाटतं. पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी ज्यावेळी कणकवलीमध्ये भार टाकून अवैध धंदे बंद करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी लोकांची उलटी प्रतिक्रिया निघाली. पालकमंत्र्यांनी चांगलाच निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयाशी पालकमंत्री ठाम होते आणि पालकमंत्र्यांनी युवा पिढी कुठेतरी बरबाद होऊ नये यासाठी पालकमंत्री प्रयत्न करत होते. तरी आज त्याचा आपण रिझल्ट बघितला कणकवलीमध्ये काय झालं. त्याच्यासाठी पालकमंत्री आणि ह्याच्या पुढे काय करणार आहेत. पालकमंत्री आज सर्व अवैध धंदे आहेत ते बंद करा ह्याच्यासाठी कटिबद्ध आहेत आणि ते आपले प्रयत्न करत आहेत. युवा पिढी बरबाद होऊ नये हे पालकमंत्र्यांची उद्दिष्ट आहे आणि त्यांची एक इच्छाशक्ती आहे आणि त्याच्यासाठी ते आपल्या MIDC मार्फत असू दे किंवा आपल्या विभागामार्फत कामधंदा देण्याचा प्रयत्न करत आहे. आता तुम्ही बघितलात तर आता रिझल्ट एक बघितलात, पालकमंत्र्यांनी धाड टाकल्याच्या नंतर पालकमंत्र्यांच्या विरोधातच रोष निर्माण झाला. तर काही लोकांना हे नको आहे ना, मग त्याच्यासाठी पालकमंत्री काय करणार. मग पालकमंत्री ज्यावेळी कठोर भूमिका घेत आहेत आणि घेणार आहेत त्याच्यासाठी आम्ही पण पालकमंत्र्यांशी बोलू. कणकवली शहरासह आजूबाजूच्या गावांमध्ये शरीराला घातक दारूची विक्री सुरू आहे आणि त्यामुळे आरोग्यावर घातक परिणाम होत आहे. शिक्षणाची बेकारी याच्यावर खराब म्हणजे शिक्षण पूर्ण झालेलं असतं. घरातून त्यांना की आईवडिलांचं म्हणजे त्यांनी कष्ट करून शिकवलेलं असतं वडादान करून, आणि या ठिकाणी वडादान करून शिकवलेलं असल्यामुळे त्यांची अपेक्षा असते मुलांकडून की माझा मुलगा कुठेतरी इतरांप्रमाणे कुठं गव्हर्नमेंट नोकरीला लागावा, चांगलं कुटुंब सांभाळावा, असं प्रत्येकाची आईवडिलांची प्रत्येक इच्छा असते. पण मुलं काय त्या टेन्शनमध्ये की नोकरी नाही, मग कुठेतरी 7-8 हजारमध्ये काम करावं लागतं आणि त्याच्यामुळे तिच्या गरजा पूर्ण भागत नाही. पण ते टेन्शन घेऊन की कुठला तरी वेगळा छंद पकडतात की कुठेतरी जुगार खेळणे, कुठेतरी मटका लावणे, गांजा ओढणे, दारू पिणे हे सर्रास झालेलं आहे. ते न करता की त्यांनी आपण इतरांप्रमाणे स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊन इतर राज्यातली जी मुलं आहेत ती स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांचं उद्दिष्ट ध्येय असतं की कुठंतरी मी अधिकारी बनणार, कुठंतरी मी आई वडिलांचं नाव करणार, माझ्या गावाचं नाव करणार, ह्या ठिकाणी त्यांचं जे ध्येय असतं आणि ते पूर्ण करत असतात, ध्येयाच्या मागे लागलेले असतात. तसे आपले करत नाही. यांचा विषय असतो काय, मला नोकरीला शिक्षण पूर्ण झालेलं आहे, मला नोकरी मिळायला पाहिजे आणि मला गव्हर्नमेंट नोकरी अपेक्षा मोठी असते. आपण ते स्पर्धा परीक्षाच्या ह्याच्यामध्ये उतरतच नाही आणि त्यामुळे त्यांना पुढचा मार्ग मिळत नाही. स्पर्धा परीक्षेला ते म्हणतात की नाही धनवंतांची मुलं नोकरीला लागतात आणि गरिबाची लागत नाही, असं काही नाही. पण ते आपण प्रयत्न केला नाही ना. आपण कुठंतरी एक टेन्शन घेऊन की मला नोकरी नाही, मला कशी लागणार, मी त्यामध्ये कसा भाग घेणार, मोठ्या स्पर्धामध्ये भाग कसा घेणार, मला ते शक्य नाही, असं आपण नाही हे शब्दावरच आपण जोर देतो. मी तेथपर्यंत पोहोचणार ही ध्येय धरून त्यांनी जर केलं तर आजचा यशस्वी विद्यार्थी तो एक अधिकारी बनू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं महाराष्ट्राचं नाव ह्याप्रमाणे तो होऊ शकतो. शरद पवारांसारखे माणूस की एक शेतकऱ्याचा मुलगा असून त्यांनी महाराष्ट्राचं केंद्राचं पण त्यांनी हे केलं. त्यांचे ध्येय किती काय होतं त्या ध्येयावर त्यांनी करावं. कुठलंही दडपणाखाली किंवा कुठलाही निराशेयुक्त न राहता आपण ते ध्येय पकडण्याचा निश्चित प्रयत्न करावा, असं एवढंच. मगाशी आपण म्हणणार आहात की एक दारू असेल, मटका असेल, त्या बाजूला होतात, पण त्या सध्या अवैध चालू आहेत कणकवलीमध्ये असं एकत्रित, त्याबद्दल काय तसं काय नाही, तसं ते वाटत नाही. प्रकारे कसं व्हायचं, जरी एखादा बार मालक जरी असला, ऐकून घ्या, आपण काय घ्यायचं आहे हे आपल्यावर ठरवून म्हणून आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा असतो, 3 शेतकऱ्याची मुलं असतात, एक पोलीस बनतो, एक ऑफिसर बनतो आणि एक शेतकरी बनतो. म्हणजे प्रत्येकाने ध्येय घेतलं ना, मला शेतकरी बनायचं, मला काय बनायचं घ्यायचं, असं काय नाही. ते किंवा एखादा बार मालक असेल, तू दारू पितो असं नाही.
तो बाहेर घातला म्हणजे दारू पितो असं लोकांचा गैरसमज आहे. तो वाला नाही, तसं काय नसतं. आपण काय घ्यायचं, आपण कुठे केलं की तर आपण ठरवलं पाहिजे आपण काय बनायचं आणि आपल्याला काय करायचं आहे ते, हे आपण आपलं ध्येय आपण साध्य केलं पाहिजे. कुठलंही नाही, काही असेल विक्री होत कसं असेल नसेल ना ही गोष्ट वेगळी आहे, पण आपलं ध्येय आपण करायचं ना. आपण त्या मार्गाला जायचंच नाही. आपलं काय करायचं, कुठलं तरी एक सत्संग पकडा, कुठलं तरी चांगल्या याच्यापर्यंत आपण करा. आपल्याला त्या ध्येयापर्यंत पोचायचं आहे आणि ध्येय हे बाळगलं पाहिजे की आपण त्या ह्याच्या मार्गापर्यंत पोहोचणं हे आपलं ध्येय उद्दिष्ट ठेवूनच हे केलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी मला ते ध्येय, मला अधिकारी बनायचं आहे, मला बँक मॅनेजर बनायचं आहे, मला शिक्षक बनायचं आहे, असे ध्येय धरून आपण ते केलं पाहिजे. आपण बघितलं की कणकवली शहरातील नागरिकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काहींनी युवा पिढी ही ध्येय धोरण ठरवून आपण जे आहे पुढे ते ध्येय धोरण ठरवले पाहिजे. तशाच पद्धतीने काहींनी सांगितलं आहे की जी गोवा बनावटी दारू आपल्या कणकवली सिंधुदुर्गात सगळं येत आहे त्याच्यावर कठोर पावलं उचलायला पाहिजेत. अंमली पदार्थ आहेत त्याच्यावर देखील कठोर पावलं उचलले गेले पाहिजेत. तशाच पद्धतीने वेगवेगळे दारूचे अड्डे आहेत त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने धाड टाकली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई स्ट्रिक्ट केली पाहिजे, बचाव केला गेला पाहिजे. तशाच पद्धतीने बघायला गेलं तर सोशल क्लबच्या नावाखाली जे चालणारे जुगार असतील ते देखील बंद झाले पाहिजेत आणि मोबाईल ऑनलाईन जी गेमिंग आहे त्याच्या आहारी जाऊन देखील युवा पिढी मोठ्या प्रमाणात बर्बाद झालेली आहे. त्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. तशा पद्धतीने त्यांचं भविष्य आता म्हणजे अंधारात आहे. म्हणजे अशा पद्धतीचं या संपूर्ण या अवैध धंद्यांसाठी जी पोलिसांनी असतील, एक्साईज विभाग असेल, त्यानंतर मग LCB असेल, या संपूर्ण प्रशासनाने एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. तरच या अवैध धंदे बंद होतील आणि कुठेतरी युवा पिढी जी आहे ती चांगल्या मार्गावर पुढे जाईल हेच आता आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली.